प्रभाग क्रमांक 14 इथल्या नागरिकांसाठी पाणी टंचाई हा मोठा प्रश्न बनला आहे आणि थेंबभर पाण्यासाठी येथील नागरिकांना वणवण फिरावं लागतंय. शहरातील तेलंगी पाचापेट येथे गेल्या 6 महिन्यांपासून पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. कारण पाण्याची पाईपलाईन नादुरुस्ती असल्यामुळं येथील रहिवासी हे पाण्यापासून वंचित आहेत. एकीकडे आमची महानगरपालिका स्मार्ट सिटीसाठी पुढाकार घेते, मात्र दुसरीकडे चित्र वेगळंच आहे. हे बघा कसं पाण्यासाठी वणवण फिरावं लागतं आहे. महानगरपालिकेचा पाण्याचा पाईप आहे, पण तो असून नसल्यासारखा आहे. कारण या पाईपलाईनमधून थेंब थेंब पाणी पडताना आपल्याला दिसत आहे. पाण्यासाठी सध्या नागरिक अहिराणी झाले असून याकडे मात्र कोणाचंच लक्ष नाही. अहो, आम्हाला अर्बन प्लाझा नको, आम्हाला निदान पाणी तरी वेळेवर द्या, असं एकंदरीत नागरिकांचं म्हणणं आहे. 6 महिन्यांपासून पाचापेट येथील पाईपलाईन दुरुस्ती करण्यासाठी आमच्या महानगरपालिकेकडे वेळ नाही. पाईपलाईन खराब असल्याचं जेव्हा नागरिकांना समजलं तेव्हा नागरिकांनी प्रभाग क्रमांक 14 येथील नगरसेवकांना आपली समस्या सांगितली. मात्र आमचे नगरसेवक हे आपल्या दालनात खुशाल असंच म्हणावं लागेल. अब्दुलरजाक कुमटे, पाणी नाही आ रहा है गल्ली को, कामी पाणी नाही आहे, पाणी कसे मी फिर रही. एक बूंद पानी नहीं आ रहा है, घड़ा पानी नहीं आ रहा, घर में कैसा करना, ईद बरात हमारा पूरा रमजान गया, पानी नहीं, सब परेशान हुए, कहाँ घड़े ले फिरने लगे. मैं इतने नगर सेवक तुम्हें जाप संगित होता, नगर सेवक को जा को संगित ले, सब तरफ बोले तो कौन नगर सेवक आए नहीं, देखे नहीं, दिखाए नहीं, पानी का कुछ भी नहीं है, लाइटा बंद, पानी नहीं, ऐसा ईद गई, रमजान खुतबा गया, पूरा महीना हमारे घर में पानी नहीं है, हमें कहाँ से पानी लाते फिरने लगे, एकदम पानी नहीं, सो धोना है, धुलाना है, इधर बरादा को पानी दुनिया लगता है, धूप दुनिया की है, पानी नहीं, सो दुनिया जन परेशान है, लोका कोई दखल वगैरह घी नहीं, कौन भी दखल दिए नहीं, कौन भी आए नहीं, कौन देखे नहीं, करे नहीं. यहाँ मोहम्मद अनिफ सातखेड, प्रभाग क्रमांक 14 मधून रहिवासी नागरिक म्हणून मी बोलतो. गेल्या 6 महिन्यापासून या ठिकाणी या संपूर्ण प्रभागात, विशेष करून तेलंगी पाचापेठ, शिव महाराजी हनुमान परिसर आणि रहीम बाबा बंगला ह्या परिसरात अजिबात पाण्याची व्यवस्था नाही. 6 महिन्यापासून पाणी 10 दिवसाआड किंवा 12 दिवसाआड एकदा येतो. याबाबत संबंधित नगरसेवक, झेडो, जेई आणि संबंधित पाणी पुरवठा यांना वारंवार आम्ही फोन करून प्रत्यक्ष भेटून सांगितले असता सुद्धा आजपर्यंत त्याची कोणत्याही प्रकारे दखल घेतली जात नाही. नगरसेवक या संबंधी अत्यंत गाफील आहेत, बेजबाबदार आहेत. पाण्याची कोणत्याही प्रकारची त्यांनी व्यवस्था करायला, नागरिकांच्या सुखसुविधा देण्याबाबत अत्यंत गाफील आहेत. त्यांनी अत्यंत बेजबाबदारपणे त्यांनी आता सध्या त्यांची वागणूक चाललेली आहे. महापालिका फक्त नियमानुसार टॅक्स वसूल करते, नियमानुसार जनतेला साध्या पाणीसुद्धा देऊ शकत नाही. गेल्या 6 महिन्यापासून हीच परिस्थिती या प्रभागात चालू आहे. अनेक वेळा सांगून सुद्धा कोणत्याही पद्धतीनं फरक पडलेला नाही. या माध्यमाच्या माध्यमातून मी महापालिकेच्या संबंधित अधिकारी आणि या प्रभागातील सर्व नगरसेवकांना एक आवाहन करतो की येत्या 8 दिवसात त्यांनी या ठिकाणची पाणी आणि दिवाबत्तीची व्यवस्था करावी, अन्यथा संपूर्ण नागरिक प्रत्येक नगरसेवकाच्या घरासमोर येऊन ठिय्या आंदोलन करतील, त्याच्या होणाऱ्या परिणामाला ते स्वतः जबाबदार राहतील. श्रीनिवास विजय कोंडा, माझ्या रहिवासी पाचापेट प्रभाग क्रमांक 14 मधून बोलत आहे. या भागात नगरसेवकांना वेळोवेळी सांगून सुद्धा पाणीचं ते आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. नगरसेवक रहीमबाबा दर्गा आणि मुस्लिम पाचापेट गोलबावडी या परिसरात पाणी आजपर्यंत 6 ते 7 महिने झालेले आहे. आत्तापर्यंत पाणीचं वंचक ठेवून आम्हाला नगरसेवकांना वारंवार फिरून सुद्धा आम्हाला पाणी देत नाही आहे. आणि नगरसेवक अधिकारी तरी फक्त फोनवर बोलतात, आता पाणी नाही तर आता टँकर पाठवतो म्हणतो, ते बी टँकर लवकर पाठवतच नाही आहे. अधिकारीसुद्धा फोनावर आज करतो उद्या करतो, फक्त बजेट मिळू दे, ते मिळू दे, असं म्हणून आम्हाला फक्त फोनवरच सांगतात. आम्ही एकदा प्रत्यक्षात जाऊनसुद्धा भेटलो, त्या नगरसेवक आता म्हणतो उद्या करून तो उद्या करतो म्हणतो, आज पाणी आला मग उद्या करतो, अजून सांगत सांगत आम्हाला फक्त फिरूच लागलेलं 3-4 महिन्यापासून. आजपर्यंत पाणी तुझं आम्हाला उपलब्ध केलेलं नाही. चेअरमन पद की नाही, साहेब अन्सारी प्रभाग क्रमांक 14 मध्ये राहणार आहे. गेल्या 6 महिन्यापासून इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, काय नाही, अधिकारी लोक येऊन नुसतं बघून जातात पण काय व्यवस्था करू नयेत. परवा दिवशी गेल्या आठवड्यात बांद्रेकर साहेब आले होते, बघून गेले, त्याने टँकर पाठवतो हे पाठवतो म्हणले, पण आतापर्यंत काय टँकर वगैरे पाठवलं नाही, काय नाही. साहेब बांद्रेकर साहेब कोण आहेत नेमके? अधिकारी आहेत ते, महापालिकेचे या भागातले अधिकारी आहेत, महापालिकेचे ते इंजिनियर आहेत. येऊन गेले नुसतं पाण्याचे टँकर वगैरे पाठवतो म्हणले, पण अजूनपर्यंत काय टँकर पाठवलेलं नाही, काय नाही. आता 6 महिने आम्ही झालं पाण्यासाठी इकडे तिकडे फिरतो, कोणी आमच्यासाठी वाली नाही आहे, कोण येऊन बघत नाही, काय नाही, गल्लीमध्ये लाईटा बंद आहे सगळे, कोण लक्ष देत नाही अजिबात. असो, पण आमच्या महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं तरी हे काम करावं अशी आमची अपेक्षा आहे.